Okay, 1, 2, 3, start. The already start. Killing by eyes. The OG gangster. I love to the fashion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश तुझ्या डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it तुझ्या नोज पिन इयरिंग आयलॅशेस ब्लिंग ब्लिंग हायलाइट ऑफ ब्लश आणि लिपस्टिक पिंक पिंक ए माझी गर्ल ए जाने जिगर ए चमक खल्लो मी तुझा किंग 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 जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझे कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर